नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. ओळेच्या काही ठळक घडामोडींकडे. शिंदे सरकारकडून किसान सभेच्या मागण्या मान्य, तरीही किसान सभेचे नेते लाँग मार्चवर ठाम. ठाणे कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी कर्ज उभारण्याची चाचपणी आणि ठाण्यात करोनामुळे एकाचा मृत्यू. ठाणे शहरात करोनामुळे 82 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. या रुग्णावर कळवा रुग्णालयातील विशेष कक्षात उपचार सुरू होते अशी माहिती सूत्रांनी दिली. मागील काही महिन्यांपासून जिल्ह्यात करोनाचे रुग्ण आढळून येत नव्हते, त्यामुळे नागरिकांसह आरोग्य यंत्रणेनंही सुटकेचा निश्वास सोडला होता. असं असतानाच आता मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच जिल्ह्यात करोनाचे रुग्ण आढळून येत आहेत. मागील 2 आठवड्यांच्या कालावधीत जिल्ह्यात तब्बल 126 रुग्ण आढळून आले असून त्यातील 71 रुग्ण हे ठाणे शहरातील आहेत. गुरुवारी ठाणे जिल्ह्यात 40 रुग्ण आढळून आले असून त्यापैकी 28 रुग्ण ठाणे शहरातले. नवी मुंबईत 7, कल्याण डोंबिवली 3, भिवंडी आणि ठाणे ग्रामीण प्रत्येकी 1 असे रुग्ण आढळून आले. त्यामुळे जिल्ह्यातील सक्रिय रुग्णांची संख्या 133 इतकी झाली आहे. तर जिल्ह्यात एकाचा मृत्यू झाला असून हा रुग्ण ठाणे शहरातील आहे, त्यामुळे आरोग्य यंत्रणेच्या चिंतेत भर पडली आहे. 7व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे अधिकारी कर्मचाऱ्यांचे वाढलेले पगार, ठाणे परिवहन उपक्रमाच्या अनुदानाचा वाढता भार आणि जुन्या विकास कामांची देयकं अदा करताना ठाणे महापालिका प्रशासनाची अक्षरशः दमछाक होऊ लागली, त्यामुळे जमा खर्चाचं गणित जुळवण्यासाठी नवं कर्ज काढता येते का याची चाचपणी प्रशासनानं सुरू केल्याचं वृत्त आहे. ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवर 6,365 अधिकारी आणि कर्मचारी आहेत, त्यात शिक्षण मंडळ विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनावर यापूर्वी महिन्याला 70 कोटी रुपये खर्च होत होते. ठाणे महापालिकेला राज्य शासनाकडून वस्तू आणि सेवा कराच्या अनुदानापोटी महिन्याला 75 कोटी रुपये मिळतात. ही रक्कम मिळताच त्यातून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पगार काढले जातात. करोना काळात उत्पन्न आणि खर्चाचं गणित बिघडल्यानं पालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट झाली. करोनापूर्व काळात पालिकेनं कोट्यावधी रुपयांची विकास कामं हाती घेतली होती, हा खर्चही आता पालिकेला डोईजड होऊ लागलाय. सध्या पालिकेवर 3,500 कोटीहून अधिक रकमेचं दायित्व आहे. अशा काळातही वस्तू आणि सेवा कराच्या अनुदानामुळे पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत होते, परंतु काही महिन्यांपूर्वी पालिकेमध्ये 7व्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला, त्यामुळे पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ झाली असून पालिकेचा महिन्याला वेतन खर्च 82 ते 83 कोटी रुपये इतका होतोय. महिन्याला 7 ते 8 कोटी रुपयांचं वाढलेलं हे गणित जुळवताना पालिका प्रशासनाला घाम फुटू लागलाय. मुंबई येथील शिळफाटा रस्त्यालगत असणारी इस्मालिया ही इमारत 2019 रस्ता रुंदी करण्यासाठी तोडण्यात आली होती. यातील बाधित असणारे 7 काळेधारक आणि 42 सदनिकाधारक यांना मुंबई येथीलच दोस्ती भाडा प्रकल्पात पुनर्वसित करण्यात आलं. मात्र सहाय्यक आयुक्त महेश आहेर यांनी हे 42 फ्लॅटच्या ऐवजी 150 जास्त फ्लॅट दाखवले. त्यातील 42 फ्लॅट हे सदनिकाधारकांना देऊन उरलेले सर्व फ्लॅट स्वतः हडप केल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत केलाय. तर इस्मालिया या इमारतीचा बिल्डर समोर येत महेश आहेरचा भ्रष्टाचार त्यानं उघड केलाय. महेश आहेर यांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे हे सर्व फ्लॅट लाटले असल्याचा खळबळजनक आरोप बिल्डरनं केलाय. याबद्दल पोलिसांमध्ये आणि पालिकेमध्ये वारंवार तक्रारी करूनही याबाबत कुठलीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. इतकंच नव्हे तर तोडक कारवाई केलेल्या इमारतीच्या जागेवरती पुन्हा 2 मजल्या अनधिकृत बांधकाम करून महेश आहेर आणि तिचा त्याचा साथीदार जसवीर यांनी भाड्यावर गाळे देण्यात आलेत असा आरोप देखील व्यावसायिकांनी केलाय. 17 लाखला रूम विकेल ते माणसं सस्ती रूम भेटला तर आपल्याला रूम घेतील ना. आता तुम्ही माळेची चेकिंग करा, इन्क्वायरी करा. आता साहेब मी आवार साहेबला तेच बोलणार होतं. आता तुमच्या बोलण्याचं माध्यमाने, तुमच्या चॅनलच्या माध्यमाने मी आवार साहेबला विनंती करतो की ह्याची इन्क्वायरी करा, तिथे पुरं माळाची इन्क्वायरी काढा. 17 माळेजवळ किती लोकांचा फ्लॅट आहे, तिथे एक खान म्हणून माणूस आहे, त्याची इन्क्वायरी करा. तरी किती रूमचं भाडा घेतोय आणि ते जसबीरला पाठवून देतोय, जसबीर आयरे साहेबाला पाठवून देतोय. आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित केल्यानंतर त्यावर कारवाई होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान आहेरनं सर्व आरोपांचं खंडन केलंय. वरिष्ठ त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व MMRDAचे फ्लॅट आम्ही वितरित केले आहेत, त्याबाबत जर काही संशय असेल तर वरिष्ठांनी चौकशी लावावी, मी याचं स्वागतच करेन असं आहेर यांनी म्हटलं असून आव्हाडांनी केलेल्या आरोपात तथ्य नसल्याचा दावा त्यांनी केलाय. ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन.
सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे, तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकित मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद. प्रवाशांच्या तुलनेत अपुऱ्या बसगाड्या, मार्गावर तुरळक फेऱ्या आणि दिवसेंदिवस वाढणारा तोटा यामुळे ठाण्याचं परिवहन उपक्रम अडचणीत सापडला असला तरी या परिवहन उपक्रमाची सेवा घेणाऱ्या प्रवाशांची संख्या राज्यात 3 क्रमांकावर आहे. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालातून ही बाब समोर आली आहे. बेस्ट प्राधिकरणातून दिवसाला 21 लाख प्रवासी प्रवास करत असून दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या पुणे परिवहनमधून 5,57,000 प्रवासी प्रवास करतात तर तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या ठाणे महापालिकेच्या परिवहन उपक्रमातून दररोज सरासरी 1,68,000 प्रवासी प्रवास करत असल्याचं समोर आलंय. शहरातील नागरिकांना सार्वजनिक वाहतुकीची सेवा उपलब्ध करून देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांकडून परिवहन सेवा सुरू करण्यात येत असली तरी या परिवहन सेवा व्यवस्थापनातील दोषांमुळे तोट्यात गेल्यात. राज्यातील सर्व सार्वजनिक परिवहन सेवा तोट्यात असून दररोजच्या प्रवासी संख्येत मात्र भरघोस वाढ होताना दिसते. प्रवासी वाहनांवर अवलंबून असलेल्या नागरिकांसाठी ही सेवा अधिक गरजेची असून त्यांच्या सुधारणांवर अधिक भर देण्याची गरज राज्याच्या 2022-23 आर्थिक पाहणी अहवालातून समोर आली आहे. ठाणे परिवहन उपक्रमातून 2021 156 बसगाड्या चालवण्यात आल्या त्यातून 1,18,000 प्रवाशांची वाहतूक करण्यात आली. 2022 त्यात वाढ होऊन सरासरी 227 बसगाड्या चालवण्यात आल्या त्यातून 1,68,000 प्रवाशांनी प्रवास केला. अत्यल्प वाहन आणि तुटपुंजी पायाभूत सुविधा असलेल्या TMT अवलंबून असलेल्या प्रवाशांची संख्या प्रचंड मोठी असल्याचं यातून समोर आलंय. राज्यातील इतर शहरांच्या तुलनेत 3 प्रवासी संख्या TMT परिवहनवर अवलंबून असल्यामुळे या सेवेला अधिक बळ देण्याची गरज व्यक्त होतीय. ठाण्यातील निसर्गरम्य अशा येऊरच्या जंगलात अनधिकृत हॉटेल्स, पब्स यांचे अक्षरशः पेव फुटलेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊरचं जंगल म्हणजे हिरवाईनं नटलेला परिसर त्यामुळे ठाणेकरांचं पसंतीचं हे ठिकाण गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत आलंय. ते म्हणजे तेथील जोमात सुरू असलेल्या अनधिकृत हॉटेल्समुळे येथील हॉटेल्समध्ये रात्रीपर्यंत सुरू राहणाऱ्या पार्ट्या, सोहळे, वाहनांची होणारी गर्दी, त्याचा इथल्या वन्यजीवांना होणारा त्रास याबद्दल स्थानिक आदिवासींनी वारंवार तक्रार करूनही ठाणे महापालिका प्रशासन येऊरमधील अनधिकृत बांधकामांबद्दल कारवाई करण्यास टाळाटाळ करत होते. ठाण्यातील जवळपास सर्वच आमदारांनी हा मुद्दा विधानसभेत देखील मांडला. अखेर पालिका प्रशासनाला जाग आली असून येऊरच्या एका हॉटेलवर कारवाई करण्यास सुरुवात झाली आहे. अतिक्रमण विभागाचं पथक येऊरमध्ये धडकलं आणि तोडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. आता ही कारवाई म्हणजे केवळ दिखावा आहे की अन्य बांधकामांवरही कारवाई सुरू राहणार असा प्रश्न विचारण्यात येतोय. किसान सभेच्या मोर्चाचं शिष्टमंडळ आणि शिंदे सरकार यांच्यात काल बैठक झाली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी किसान सभेच्या नेत्यांनी सांगितलं की आमच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत आणि जर मान्य केल्या तर सरकारकडून त्याची अंमलबजावणी होत नाही. तोपर्यंत हा लाँग मार्च सुरूच राहील. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील वाशिंद इथे शेतकऱ्यांचा मुक्काम आहे. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत वाशिंद इथे सध्या मुक्कामी हे शेतकरी असणार आहेत. दरम्यान काल रात्री अवकाळी पावसाचा फटका मार्चमधील शेतकऱ्यांना मोठा बसलाय. तरी देखील हे सर्व शेतकरी आंदोलन आणि आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. दरम्यान आज किसान सभेच्या मागण्यांवर मुख्यमंत्री विधिमंडळात निवेदन सादर करणार आहेत त्यामुळे पुढे काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे होऊन गेली असल्यास युट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता, तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिंदे सरकारकडून किसान सभेच्या मागण्या मान्य, तरीही किसान सभेचे नेते लाँग मार्चवर ठाम. ठाणे कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी कर्ज उभारण्याची चाचपणी, आणि ठाण्यात करोनामुळे एकाचा मृत्यू. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता माझा 103 साईले आदर्शनगर कोलपाट रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.